जय श्रीराम मित्रांनो, मी गणेश पालक कोकणातली जीवनशैली या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर फायनली आपली वेळ आता निघायची झालेली आहे. भरपूर दिवस म्हणजे जेवढे दिवस होतो प्रत्येक दिवसाला व्हिडिओ बनवलेली आहे. आणि खास करून आरुषला मी खरंच धन्यवाद करतो. त्याने गाव दाखवला आणि जेव्हा कॅमेरा चालू केला तेव्हा ऍक्टिव्ह राहिला. भरपूर मजा केली जितके दिवस पण होतो. आता पुन्हा कधी यायला भेटेल, कुठून इकडनं ना पुन्हा कधी यायला भेटेल आठवण येणार आहे आरुषची. हा आता सुट्टी पडेल ना शाळेला. पडली हा हा पक्षी कैसो रे, आवाज येता बघ भारी ना. सकाळी पण पक्षी भारी होतो. मिस करणार आहे मी या सर्व गोष्टीला. आणि माती पण थोडीशी ओली आहे, एकदा दोनदा पाऊस पडून झालाय. सकाळी उठल्यावरती पक्ष्यांचा आवाज, मातीचा सुगंध, मस्त की हवा, निसर्ग, या सर्व गोष्टीला मिस करणार आहे. आरुषला पण मिस करणार आहे. आणि खास करून मी मामा मामीला त्यांना पण खरंच धन्यवाद करीन. इतके दिवस होतो, पाहुणचार मस्त आला आपला. आणि ते प्रत्येक वेळी येतो तेव्हा होतोच, नो डाऊट. अरे इथे जेसीबी आणलेला, आज मळब आहे रे. पाऊस नाही ना लागणार आहे की कुठेतरी लागतोय. हा मूळ कुपडून पडला नाही खडी चाललो. जेवढं जेसीबीने वर पाडून टाकल्या सर्व रस्तो बनवणार मला वाटतं. मोठ्याने बोल. माका फणस भेटत काय? इथे येताना जाऊया. त्याच्यात काय, येताना जाऊ, काय हरकत नाही. आपण जाऊया काय आता हिलय तर बघूया. घेऊन जाऊ, जमला तर फणस घेऊन जाईन. बघतोय काय ट्रेनने, काय तसं मी प्रवास नाही, ता मात्र बरोबर हा. तसं मी ट्रेनने जायचं असत ना तर काय घेऊन जात नाही. मी रस्त्याने जाऊया की काय गेलो तसे वाळात न उतरत जाऊया. तो खडेच होऊन चल. काल गेलो देखील जाऊया. चालू आम्ही असलो ना एकत्र तर मजा येतात भरपूर. आणि जास्त दिवस मी राहिलोय नाही यायचं, पण जेवढे पण दिवस राहिलोय प्रत्येक दिवसाक व्हिडिओ बनलेली आहे. जर कायमस्वरूपी येईल आहे की ना आरुष, प्रत्येक दिवसाक व्हिडिओ बनलेली आहे. झाला असा या आमच्याकडे स्टोरेज नाही, कधी वायफाय नाही, त्याच्यामुळे ही गडबडा. हे आपण मूळ बघा, त्या दिवशी पण दाखवलेला. हा मारण पडलेला. हे चकोची पण व्हिडिओ तर दिवसात 2 पडले ना व्हिडिओ, त्याच्यामुळे काय ती गेली नाही. हा मी गेल्यानंतरच तू घातलं मागा वाटता. तिकडे पिकलेली करवंद होती, पण ती काय आमच्या हातात काय लागत नव्हती. ही बघा, ही आता थोडी लाल तांबडी झाली आहेत. ही बघा, ही पिकतली आहेत रे. मी गेल्यानंतरच पिकतली आहेत. आम्ही असलो ना दोघे भरपूर एन्जॉय करतो, अकडे तिकडे फिरतो. कामात करतो, कामाच्या बाबतीत काय ऐकत नाही.
मजा येतं काम करू गावाकडे. आणि पाऊस पडतलो की ना तापण समजत नाही माका. आमका असा वाटता पाऊस पडतलो. आता संध्याकाळचे 4:30 वाजले आहेत आणि सकाळपासून वातावरण असंच केलेला. वारा येतात थंड गार पडता पाहिजे. हीर लय खोला काय रे. ह? वारा येतात थंड गार थंड थंड वारा येतात. काय पडता. आपली ट्रेन आहे आणि मी व्हिडिओ हसत हसत बनवतोय पण आतून ना भरपूर नर्वस आहे. भरपूर म्हणजे नर्वस आहे मी. बघ भेटलो तर खाली. काय आलं रे हे का तेव्हा काय बोलच त्याला असायच्या पाया बुडचो आंबो हे का दिसाक नाही. हा एवढं चांगलं आंबो दिसलो नाही का. पिशवी हाणू सांगितलेलं आहे तुका तू हाणलासच नाही. अरे पडाने खराब होतो. कोणाचं झाड आहे या. नाही खराब होऊन खाली पडतात. खराब अच्छा अच्छा या खराब होतो. खराब होऊन खाली पडतात. तो बाई हे तू तरी उचल. 2 मावशी येणार हा. तर मी काय तिका भेटणार नाही. ती माका सांगत होती पुन्हा ये करू. मी बोल पुन्हा खडे येऊ आता. काय तिका बनवून देऊचा होता आता. काय तिका बनवून देऊचा होता. पुन्हा अरे मावशी ए फेकत खय चानेन खाल्लंय ना. नको नको राहून दे. अरे जरासाठी चुकलो रे आपणा. काही काहीतरी आहे का रे आंबो नाही. चल का ह्या देवचा काय पैसून घेतलं. का आपला काय बोलतात तरी खोबऱ्याचा कापा. पण ते आंबा टाकलेला ती भारी बनवता मावशी. पण आता काय मीच निघालय. ती वाट बघत राहुली. येत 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 हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी मी गेलेलो आहे कार्यक्रमात त्यांच्या इथे. स्पेशल वाट तो मजा येता. तो वाट खायची असं ते खायचो. काय भिटकी वळण पडली या तोंडात टाक. या आता आंबे बघता. पण ह्यो चांगलं गावलं आपला आंबो. ह्यो चांगलं अजून तिकडे पडलेले होते वरती तर असतच भरपूर. पण आम्ही काय काढत नाही. त्या गोष्टी काय करूच्या नाही. तोंड लाव तोंड लाव. आंबा टाक की खारा टाक. तुका समजत नको. गोडा काया घोडा बिटकी आधी. अरे साल काढ आणि तू खात चल चल. ह्या आता कसं आहे काय खा पहिला खिशात ठेव. कोण रे होय हैसर पण जेसीबी येलेलो काय नाही नाही नाही. हवा पण सुटली या ऍक्च्युली. झाला असा की हवा जाम सुटली. हवा सुटल्या कारणाने असं वाटतं की आजूबाजू कोणतरी आहे की नाही. हवा पण सुटली आणि पाऊस येतो. मी असेपर्यंत जरा पाऊस येलो असतो ना बरा असा सर. कारण का मी येऊच्या अगोदर ना गावात येऊच्या अगोदर पाऊस येलेलो
राजापुरात पण काहीतरी खडेतरी लागलेलो. असं जर आताच्या टायमात पाऊस येत ना तर थोडस वांदे लागतील लोकांचे. ताजी असत आंबो असा भरपूर जणांचे ज्यांचे बागायत असत ना थोडी वाट लागत त्यांची. म्हणून पाऊस पडताना थोडे दिवस हे काय कॅच खेळतं. आरुषने माका सांगितलं चल मंदिरात जाऊया पाया पडून येऊया. आपल्या मंदिरात जायचे वगैरे दुसऱ्याच्या मंदिरात जायचं दुसऱ्या मंदिरात. मंदिर असता रे आता काय ते तू खय उचल ना आता त्याच्यात काय जाऊया ना दर्शनच घेऊचा ना खरे तरी तुला लक्षात. ह्यो काय करवंद शिवाय काय बघितच नाही हा. हा, डोंगर बघा दिसतलो हा टाटरवाईचा डोंगर राहतो. कुठून येता बघ. ह्यानं चाललं ना त्या दिवशी मका. काय माहिती केशरवरती काम करता की काय करता. ह्या खरा ह्या खरा ह्या खरा खरा. पण आता चाललो आम्ही दर्शनात. निघते वेळी आता कधी योग भेटत काय माहिती नाही. चकवा आमका थंय बसलेलो थंय की थंय तकडे आतमध्ये भुतूर. आणि गेलेलो त्या साईडसून आम्ही गेलो ना मेन रस्तो सोडून आम्ही आतमध्ये गेलो शॉर्टकट मारू तुझ्यामुळे शानपणा करू. पण ती व्हिडिओ बघा तुम्ही आहे की नाही. होय तुझ्यामुळे बसलो. अरे ते माझ्यामुळे असू दे पण तू ह्या तरी सांग ती व्हिडिओ बघा करून. व्हिडिओ बघू हा मग समजत कसं काय बसलो आणि काय. ती ऍक्च्युली केव्हा केव्हा कसं असतं माहिती आहे प्रॅक्टिकल आम्ही करूक जातो ना तर मजा येता आमका. आरुष आता केव्हा मोठं होईल थोडं तेव्हा नदीवरती काहीतरी खेकडे शिंपले एकदा तरी पकडूक जाऊया रे. मामा सारखं टेम्पो गेलो माका वाटला तोच गेलो की. वाटलं की आपल्यावर पडावता. साईडला रो आजकाल काय भरोसा नाही. मेन रस्ता सोडून बाकी काय ना मागून खायची गाडी येतात ते आमका माहिती नाही. बघितलं टू व्हीलर कधी शिकलेलं साईडला राहू घराकडे कोणते शिकवणार हवं. घराकडे शिकवणार काय तू अरे शिकलेलंस ना. पण ती ऍक्टिव्ह काय नाही ऍक्टिवा वगैरे काय थोडी त्याच्यात असं काय नाही ऍक्टिवा वगैरे. आमच्याकडे फॅशन आपलं गाडग्या खर्च मजबूत केले घर बांधतले का की लागवड करतले. अच्छा असू दे कोण काहीतरी करता ना आता बरा पक्का. आमका वाटतं आता पाऊस येतलो असं वाटता कन्फर्म काय माहिती नाही येत की नाही येत पण हवा ना भरपूर सुटली आहे. पोरगो गाडी घेऊन गेलो Last- गाडी घेऊन येऊ परत कोणतरी गेलो. लास्ट टाइम हैसरच बघितलं काय हो. जनावर वाहत्या पाण्यात. होय ना खेळतोय पाठी पाठी काय. चला आता आपला मंदिरीला दर्शन करूया नंतर जाते वेळी आपल्या गावातल्या पण मंदिराचं दर्शन करूया. दर्शन करून जाऊचा मंदिरातून. आता आपण पोचलो मंदिरात.
न लाकडी बांधकाम आणा रे. इथे काय आहे? देऊ होता कसा चला. पाया पडूया. पावना देवी प्रसन्न. मस्त मंदिर आहे. पूर्ण लाकडी बांधकाम आहे. प्रशांत आणि काय हा नमो देव महादेव शिवाय सतत नमो. मला नको तू कधी चला पाया पडूया. मस्त मंदिर आहे. आणि हे जुने हे आहेत का आता? हो. मस्त मंदिर. जरा 5 मिनिटं हे सर. ही बांधकाम हल्लीच केलेला काय खालचा लाद्यांचा. होय झाले हे सर्व 1 वर्षाला आहोत. या सर्व मार्बलचा. होय. या मंदिराना सातरलीचा कणकवलीतून मला वाटतं सातरल कासरल असं जर विचारलं तर सातरलीत बस स्टॉप आहे ना इकडे. तर बाजूकच बस स्टॉप आहे. मस्त मंदिर आहे. आम्ही 2 मिनिटं जरा बसतो ध्यान करतो शांतते. कोणत्या सर्व गेमचा मास्टर हा? आता मंदिरातून येलो त्या ना कुत्र्यांका फाजीला फाजी पण मजा उघड्यावर पूर्ण कुत्रे. ऐक तर ऐक त्या माझा क्लिअर करू दे. ऐक तुला नंतर क्लिअर कर. सगळ्यात मोठी गोष्ट हा कोण मंदिरात गेलो हा सकाळी खाल्लेलो. मी आंघोळ केले का अगोदर सांगू होता ना. मी आंघोळ केले का ना. अगोदर सांगू होता ना. मी आंघोळ किंवा केलंय. असं मनुष्य मग तू विषय येत नाही. माका बोललो मी तू पण आता गेले. निघतलस तर मंदिरात जाऊन पाया पडून ये. आणि आता सांगता ह्या खाल्लेला काय खरं वाटतं तुका. खाल्लेला आता खाल्लेला आता परत बाहेर काढतलं. तर तिकडनं मंदिरातून निघताना आमका 2 व्हीलर भेटली. वाडीतलोच पोरग होतो. मामा होतो माझे. त्याच्यामुळे काय चालू आहे रे स्पीकरचा आवाज आहे कडे तरी कार्यक्रम चालू आहे. हळद हळद पलीकडच्या गावामध्ये हळद चालू आहे. तर ह्या त्या मंदिरातून येलं आणि पटकन सोडल्यान हाय सर. तर आपण आता या देवळात का देवळात नाही रे देवळात नाही तर ह्या मंदिरात जाऊया. पुन्हा येऊ का आपणाक मुंबईसून गावाक कधी येऊ मुंबई ते गाव प्रवास. पण लवकरात लवकर भेटू. हे बघा हेसून जाऊचा होय देऊळ का काय मधाच हो मग काहीतरी हा वास येता तुका नाही इला. मला काय
हा इथे आहे ना कुठेतरी मधाचा पोळा आहे. तर मधाचा पोळा स्मेल येतो स्मेल. समोरून गाडी कोणाची तरी येते. आता हे कसं मागतं ते वास मागते का? मस्त पैकी ते इथे ऑस्ट्रेलियन नाही. बाजूक जाऊया. ती आमका बघतात आम्ही त्यांका बघत राहू एकमेकांका. नाही तर काय माझ्या तर अंगावर गाडी करणार होतो. गाडी अरे मी असं जातो माझ्याकडे म्हणतं काय करू. चला आपल्या गावातल्या मंदिरात दर्शन करून घेऊया. या मंदिर अगोदर पण दाखवलेलं आहे. खूप व्हिडिओ जास्त व्हिडिओ येतेच जास्तीत जास्त व्हिडिओ ह्याचेच असतील. पण आता काय पर्याय नाही. प्रवासा तर दर्शन घेऊनच जाऊया. चला दर्शन घेतो आणि इथे थोडा वेळ बसतो. कोणी बघितलं नशात तर मंदिर पुन्हा बघ. वाटतंय ते रोजच्याप्रमाणे असा बसतो आम्ही 5-10 मिनिटं आणि निघतो. फक्त आंबे पडते नाही माहिती. पण आता जास्त वेळ झालेली नाही आहे. पण ढगाळ वातावरण केलेला पावसाळ्यासारखा. कधी पाऊस येत याचा काय गॅरंटी नाही, सांगता नाही येत. हा तुम्हाला दाखवतंय वातावरण बघा कसं केलेलं आहे. मोबाईल मध्ये लय दिसत रे आपल्या एवढं दिसत नाही. हे बघा वातावरण कसा केलेला आता. आणि हवा ना भरपूर सुटलेली आहे. तर आपण आता निघायला झालंय, वेळ झालेली आहे. आता व्हिडिओ आपण टाकणार. ट्रेनचा वगैरे प्रवास थोडाफार दाखवूच, नाही असं नाही. पण आजचं जे काही आरुषने असेल, मी पुन्हा आरुषसाठी खरं बघायला गेलं तर धन्यवाद करेन की त्याने गाव दाखवण्यासाठी सपोर्ट केला आणि जास्तीत जास्त माझ्यावर राहण्याचा प्रयत्न केला. तर भरपूर दिवस जे काय कामं केली, मजा मस्ती केली. कामं करत असताना तर आम्ही काय हे करत नव्हतो. म्हणजे कुठे आउटसाईडला असेल तर काय ते शूटच केलेलं नव्हतं जास्त कधी. त्याचबरोबर काही वेळेस असं होतं की मुंबईतला व्हिडिओ होत नाही म्हणजे ते आता साहजिकच आहे. इथे कसं एखाद्याचा इकडे एका ठिकाणी रानात गेलं, जंगलामध्ये गेलं किंवा मार्केटमध्ये गेलं ते एक व्हिडिओ वगैरे बनते, चांगली बनते. पण मुंबईत व्हिडिओ काय बनत नाही माझ्याने. हा एक किंवा ह्या गोष्टी होत्या. आता इथे जेव्हा यायला होईल तेव्हा बघूया. आता मी इकडे बोलतोय तुमच्याशी आणि तो काय करतोय बघा. ही अशी अतरंगिरी करत असता, समजलास ना. त्याच्यामुळे व्हिडिओ बनवून मजा येतात. भेटलो दगड काय करतल. घराकडे जाऊची वेळ झाली. हा नाही गेलो तर काय होतं. काय ना सर झोपूया. आपला काय जेवण भेटलं खडेसून आणूचो आपणच. आता घंटा भेटलो नाही आपण. का ते काका गेले पहिला खडे. आता बघा पांढरा शर्ट घालून गेले पहिला. मग तू तेव्हा का नाही बोललस. ते परत पाठी जाणार होते. तसा नाही, घराकडे कोणाकडे सांगतीत ना. कोणा सांगतले यो बघा यो असो. कोण खायला आता कसं भेटतो माका. मग काही सांगितलं तू काय जाऊन
माका थोडी माहिती ते त्यांच्याकडचाच बोलतो असतो. हा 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 मोठी आहे तुझ्यामध्ये, मोठी आहे माझ्यामध्ये कमी आहे. हा चल आता चल निघूया. काय नाही चिंच आहे ते. चिंच नाही रे धोंडो. चला चांगले केलेले आहे पण भरपूर जवळ जवळ ठेवलेली आहे रे केळी, आहे की नाही? भरपूर जवळ जवळ ठेवलेली आहे. चल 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 आता काय नाही ट्रायपॉड बिपॉड तेवढं नाही हा. नाही. काय नाही हा पुन्हा या. अरे इकडे तिकडे फिरलो आम्ही दोघांनी, भरपूर एन्जॉय केला. हे दिवस आठवणीत राहणार आमच्या कायमस्वरूपी. कुठला आता कधी यायला भेटेल तेव्हा, तोपर्यंत आरुष आठवण काढून काढून. आरुषला काय फरक नाही पडत. हे थांब ना, आरुषला काय फरक नाही पडत. एकटो रवलो तरी त्या काय फरक नाही पडत. आता येत तेव्हा मुंबईत. तर चला मग ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ जर आवडली असत तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवरती क्लिक करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमका भेटाल. मी ऐसर बोलतो आणि मी ते का तरी पण 2 वेळा सांगितलेलं. कोण ओरडता चक, तरी पण तुका सांगितलेलं धोंडो मारला ना हातावरती. हा तुका असेच फटके पडा हवे, समजलास? भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत जय श्रीराम मित्रांनो.